Next MCQ. Which of the following having highest calorific value? Option A is a solid, B is a liquid, C is gaseous, and A and B. Which of the following having highest calorific value? सगळ्यात जास्त calorific value कोणाचे? गॅसियस फ्युएल आहे. त्याच्यापेक्षा कमी कोणाचे? लिक्विड फ्युएल आहे. त्याच्यापेक्षा कमी कोणाचे? सॉलिड फ्युएल. सगळ्यात कमी कॅलोरिफिक व्हॅल्यू कोणाचे? सॉलिड फ्युएल. येईल लक्षात. Which of the following having highest calorific value? आणि त्याला आपण काय म्हणतोय? गॅसियस फ्युएल. नेक्स्ट आहे 17. Ignition temperature of good fuel is. Ignition temperature of good fuel is A high, B moderate, C lowest and D zero. इग्निशन टेम्परेचर म्हणजे काय? पेट घेण्यासाठी जे टेम्परेचर लागतं त्याला आपण काय म्हणतोय? इग्निशन, किंवा त्याला आपण काय म्हणतोय? मॉडरेट. नेक्स्ट पार्ट, क्वेश्चन नंबर 18. इग्निशन टेम्परेचर ऑफ लिक्विड फ्युएल त्याला आपण काय म्हणतोय? तो कसा आहे? हाय, मॉडरेट, लोएस्ट, झिरो. सगळ्यात जास्त कुणाचं आहे? सॉलिड फ्युएल. मीडियम, मॉडरेट कुणाचं आहे? लिक्विड फ्युएल. आणि सगळ्यात कमी इग्निशन टेम्परेचर ऑफ गॅसियस फ्युएल इज लोएस्ट. सगळ्यात कमी कुणाचं असते? गॅसियस फ्युएल असेल तर इग्निशन टेम्परेचर इज लोएस्ट. नेक्स्ट ऑब्जेक्टिव्ह 20. ऍश कंटेंट इन सॉलिड फ्युएल. ऍश म्हणजे काय? राख. ऍश कंटेंट इन सॉलिड फ्युएल इज हाय, मॉडरेट, लोएस्ट, नथिंग. जर ऍश असेल किंवा कंबशन नंतरचा जो प्रोडक्ट आहे त्याला आपण काय म्हणतोय? ऍश. जो ऍश असेल तर सॉलिड फ्युएल मध्ये हाय आहे, लिक्विड मध्ये निग्लिजिबल आहे आणि गॅसेस मध्ये नथिंग. येईल लक्षात. राख जर असेल, सॉलिड फ्युएलचं कंबशन झालं तर ऍश कंटेंट इज हाय. नेक्स्ट ऑब्जेक्टिव्ह नंबर 21. ऍश कंटेंट ऑफ गॅसियस फ्युएल. ऍश कंटेंट ऑफ गॅसियस फ्युएल ए हाय, बी ऍब्सेंट, सी लो, डी मॉडरेट. ठीक आहे. गॅसियस फ्युएल असेल तर आपल्याला राख कुठेही दिसत नाही, त्याला आपण काय म्हणते? ऍश कंटेंट ऑफ गॅसियस फ्युएल इज ऍब्सेंट. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 22. कोण कंटिन्यू करतोय? फास्ट. Raj. Question number 22. For the determination of calorific value, one instrument is used called as option A potentiometer, option B BOD, option C fluorometer, option D calorimeter. गुड. काय आता आपण कॅलरीमीटर किंवा फ्युएल असेल, फ्युएल मध्ये आपल्याला बीओडी, पोटेन्शियोमीटर, फ्लोरोमीटर काही दिसत नाही. फक्त फ्युएल मध्ये दोन टाइपचे कॅलरीमीटर्स आहेत. फर्स्ट कॅलरीमीटर आहे त्याला आपण काय म्हणतोय? बॉम्ब कॅलरीमीटर. सेकंड कॅलरीमीटर आहे त्याला आपण काय म्हणतो? बॉइज कॅलरीमीटर. बॉम्ब कॅलरीमीटर इज युज्ड फॉर सॉलिड फ्युएल अँड नॉन व्होलाटाइल लिक्विड फ्युएल, and Boyle's calorimeters are used for volatile liquid fuel and gaseous fuel. ठीक आहे. फक्त त्याचा आन्सर इज कॅलरीमीटर. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 23. ज्ञानेश्वर. क्वेश्चन नंबर 20. Bomb calorimeter is used to find calorific value of option A solid only, non-volatile liquid A and B, none of these. Simple है. Solid and non-volatile liquid. Bomb calorimeter is used for solid and non-volatile liquid, and Boyle's calorimeter is used for volatile liquid and gaseous liquid fuels. ठीक है. Next मुलीमध्ये देवकी. Question number 24. Question number 24. The calorific value of gaseous fuel or easily vaporized liquid fuel is determined by option A bomb calorimeter, option B Boyle's gas calorimeter, option C potentiometer, option D calorimeter. Answer B Boyle's gas calorimeter. Boyle's gas calorimeter. Next Sridhar. Question number 25. By using Boyle's gas calorimeter can be determined the calorific value of what? A solid, B gaseous fuel, C easily vaporized, D B and C. Option is both D, B and C. That is solid and gaseous fuel. काय म्हटलं काय? By using a Boyle's gas calorimeter can determine the calorific value of gaseous fuel and easily vaporized. काय आन्सर येऊ? गॅसियस फ्युएल अँड इझिली वेपरायझड. म्हणजे वेपरायझेशन कुणाचं होतंय? लिक्विड फ्युएल, volatile liquid fuel and gaseous fuels can determined by using gas calorimeter. किंवा त्याला आपण काय म्हणतोय? Boyle's gas calorimeter. Boyle's calorimeter कोणासाठी वापरतो आपण? volatile liquid fuel and gaseous fuel. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 26. साक्षी.
Yes, sir. If higher is the percentage of carbon, then calorific value is option A higher, option B moderate, option C lower, and option D 0. Answer is option A higher. Huh. If the higher is the percentage of carbon, then calorific value is higher. Percentage जास्त असेल, calorific value कसे higher. Next, question number 27. सही. Yes, sir. A fuel having high ignition temperature is option A, petrol, option B, wood, option C, kerosene, option D, LPG. Answer is option B, wood. A fuel having high ignition temperature. Ignition temperature म्हणजे काय? त्याला इग्नाइट करायला जे टेम्परेचर लागतं त्याला आपण इग्निशन टेम्परेचर म्हणतो. Fuel having high ignition temperature for wood, minimum for liquid or kerosene, and lowest for LPG. Next, question number 28. Shraddha, fast. Yes, sir. A fuel having low ignition temperature is option A wood, option B coal, option C kerosene, option D LPG. Answer is LPG. फ्युएल असेल तर सगळ्यात कमी इग्निशन टेम्परेचर आहे. एलपीजी ला आपण काय म्हणतोय? लिक्विड पेट्रोलियम गॅस. एलपीजी असेल तर सगळ्यात कमी इग्निशन टेम्परेचर. क्वेश्चन नंबर 29. मुकुंद, फास्ट. मुकुंद, ठीक आहे. स्नेहल, क्वेश्चन नंबर 29. Yes, sir. A good fuel should have a high moisturizer. A, high moisture content. B, low calorific value. C, moderate ignition temperature. D, high ash content. A good fuel should have moderate ignition temperature. काय सांगतो आपण? A good fuel should have moderate ignition temperature. Next. Samruddhi, question number 30. Yes, sir. Which of the following is not characteristics of progressive transformation of wood to coal during qualification? Option A, fixed carbon content increases. Option B, moisture content decreases. Option C, volatile matter increases. Option D, oxygen content decreases. Answer is option C, volatile matter increases. Volatile matter increases. Next, question number 31. Praveen, continue करता है. Yes, sir. Dash dash is combustible substance containing carbon is main constituent, which on proper burning large amount of heat which can be used economically for domestic and industrial purpose. Option A, fuel. B, oil. C, lubricant. D, none of these. Answer A is fuel. ठीक है. Next, question number 32. Harshal, question number 32. Dhanasri. ठीक है. Next, Aboli, question number 32. Yes, sir. Wood is an example of option A, fuel. B, oil. C, lubricant. D, gases. Answer is A, fuel. Wood is example of fuel. Next, charcoal is example of fuel. Next, coal is example of fuel. Kerosene is example of fuel. Petrol is example of fuel. Wood is a natural fuel. 37 कोणता है? Wood is a natural fuel. Next, Vaishnavi, question number 39. Coke is the option A secondary solid fuel. Option B secondary liquid fuel. Option C secondary gaseous fuel. Option D none of this. Option A secondary solid fuel. Coke is a secondary solid fuel. Fuels are classified into two types. First is a primary, second is a secondary. Primary is classified into three types: solid, liquid, and gaseous fuel. Secondary fuel is also classified into three types: solid, liquid, and gaseous fuel. Next, question number 40. Naneshwar. Yes, sir. Diesel is an example of A, secondary solid fuel. B, secondary liquid fuel. C, secondary gaseous fuel. D, none of these. Option B, secondary liquid fuel. Diesel is an example of secondary liquid fuel. Next part.
Sanika, B16. सानिका, ठीक है. B17 गौरी. गौरी. B10 स्वप्नाली. Yes, sir. क्वेश्चन नंबर 40. कोणता आहे 41? Synthetic oil is an example of primary fuel, secondary solid fuel, secondary liquid fuel, secondary gaseous fuel. Option C, secondary liquid fuel. Synthetic oil is an example of, कुणाचं example आहे? Secondary liquid fuel. Next, question number 42. मुकुंद, gasoline is an example of. मुकुंद. Next, Adesh, B36. 37, Nilesh. Nilesh. Sir, may I? Gauri. Gasoline is an example of option A, primary fuel, B, secondary fuel, solid fuel, C, secondary liquid fuel, D, secondary gaseous fuel. Answer is secondary gaseous fuel. Gasoline is an example of secondary gaseous fuel. Next, question number 43. Vaishnavi, roll number 24. आवाज येत नाही का त्यांचा? ठीक आहे. नेहा, B09. Yes, sir. LPG is the example of primary fuel. Secondary soil fuel. C, secondary liquid fuel. D, secondary gaseous fuel. Option D, secondary gaseous fuel. LPG is an example of, कुणाचं example आहे? Secondary gaseous fuel. Next, question number 44. Samruddhi. Yes, sir. Solid fuel can be used. First option A in an internal combustion engine, B in diesel engine, in jet engine, and option D for heating boilers. And answer is option D for heating boilers. Solid fuel can be used for heating boilers. Next, question number 45. Sai. Yes, sir. Ignition temperature of a fuel is the option A, lowest temperature at which the fuel start to burn. Option B, temperature at which the fuel must be preheated so that it starts burning smoothly. Option C, temperature attained with the fuel is burnt. Option D, temperature at which the fuel ignites for a moment but does not burn after them. Option A, answer is option A, lowest temperature at which the fuel starts to burn. Ignition temperature of fuel is the lowest temperature at which the fuel start to burn. Next, question number 47. कौन read कर दे fast? स्वतःहून. Sir. श्रद्धा. A good fuel should possess option A, high ignition temperature, option B, low ignition temperature, option C, high calorific value, option D, low calorific value. Answer is high calorific value. A good fuel should possess A, high ignition temperature, B, low ignition temperature, C, high calorific value, and D, low calorific value. Good fuel असेल तर answer is high calorific value. Next, लास्टच्या दोन ऑब्जेक्टिव्ह फास्ट. गौरी, B28. गौरी. B29. Asmita. The source of kerosene is option A, crude petroleum, B, coal, C, wood, D, none of this. Option answer is crude petroleum. Source of kerosene is crude petroleum. And last, Boyle's gas calorimeter is an apparatus used to determine value of A, solid fuel, B, non-volatile liquid fuel, C, volatile liquid fuel, and D, none of this.
Boy's calorimeter is an apparatus can be used to determine volatile liquid fuel. ठीक आहे, काय डाऊट आहे का कोणाला? नो सर. No, sir. ठीक आहे, नेक्स्ट टॉपिक आपण स्टार्ट करू. नेक्स्ट पार्ट, त्यालाच आपण काय म्हणतोय, कोणता टॉपिक आहे? एनालिटिकल केमिस्ट्री. ज्ञानेश्वर, सिलेबस. Yes, sir. 8.1 analytic chemistry, concentration of solution, molarity, normality, mole fraction, definition and numerical problems. 8.2 chromatography, definition, types, GLC, definition, instrumentation and application of GLC, thermal analysis, definition of the TGA, instrumentation and application of TGA. Yeah, good. Okay, first only 3 definitions. Concentration of solution मध्ये molarity, normality and mole fractions, and 2 conditions किंवा 2 theory parts. First आहे chromatography चे 2 types. पहिला कोणता आहे? GLC, gas liquid chromatography, and second TGA, thermogravimetric analysis. Simple है, gas liquid chromatography, and second part TGA, thermogravimetric analysis. Simple like concentration, the amount of solute present in unit volume of the solution is known as a concentration. Concentration कोणाला म्हणतो आपण? Amount of solute present in unit volume of solution, त्याला आपण काय म्हणतो? Concentration. डायरेक्ट घेण्यापेक्षा आपण, ठीक आहे. आपण बघितलं असेल नॉर्मॅलिटी झालेले आहेत 12, मोलॅरिटी किंवा मोल फ्रॅक्शन्स हे कन्सेप्ट झालेले आहेत. कुठं झालेले आहेत? तुम्हाला 11th स्टँडर्डला नॉर्मॅलिटी, मोलॅरिटी किंवा याचे एक्झाम्पल्स, ठीक आहे. झाले नसतील तरी आपण शॉर्ट मध्ये बघू, ठीक आहे. नोट्स पण तुम्हाला शेअर करतो म्हणजे लक्षात येईल. काय डेफिनेशन? कॉन्सन्ट्रेशन ते सेम डेफिनेशन आहे, फक्त नोट्स मध्ये कॉन्सन्ट्रेशन कोणाला म्हणतोय? कोण रीड करते? पास. The amount of solute present in unit volume of solution is called concentration. Simple definition है. Concentration, the amount of solute present in unit volume of solution is called as a concentration. Concentration of solution is expressed in various units. First unit is normality. Normality कुणाला म्हणतोय? Number of gram equivalent of solute present in 1 liter of solution is known as normality. Normality N is equal to number of gram equivalent of solute per volume of solution in liter. Same equation. Normality N is equal to weight of solute in gram Ws divided by equivalent weight of solute Es into volume of solution in liter. And normality is a first formula. Normality N is equal to Ws divided by Es into 1 upon V. Kailo, first definition, concentration. Amount of solute present in unit volume of a solution is called as a concentration. The concentration of solution is expressed in various units. First unit is normality. Definition of normality, the number of gram equivalent of solute present in 1 liter of solution. Number of gram equivalent of solute present in 1 liter of solution is known as normality. Formula of normality. Normality N is equal to number of gram equivalent of solute divided volume of solution in liter. Normality N is equal to weight of solute in gram Ws divided by equivalent weight of solute Es into volume of solution in liter. Next, formula of normality is Ws divided by Es into 1 upon V. Simple है, ठीक है. नोट्स मध्ये किंवा पीपीटी मध्ये आपण तो फॉर्म्युला दिलाय. काय म्हटलं? नॉर्मॅलिटी, number of gram equivalent of solute present in 1 liter of solution. काय फॉर्म्युला? N is equal to weight of solute in gram Ws divided by equivalent weight of solute Es into 1 upon volume of solution in liter V. मग नॉर्मॅलिटीचा काय फॉर्म्युला आला?
N is equal to Ws divided by Es into 1 upon V. This the PPT? Yes, sir. शॉर्ट मध्ये लिहित आहे मग नॉर्मॅलिटी. Yes, sir. नॉर्मॅलिटी ला त्याचा फॉर्म्युला आहे. एकदम सिंपल आहे. कंप्लीट झालं की सांगा. अरे कंप्लीट झालं की सांगा पास. चॅट बॉक्सला टाका. झालं कंप्लीट. येईल का लक्षात? प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतील. काय आली कॉन्सन्ट्रेशनचे डेफिनेशन? द अमाऊंट ऑफ कॉन्सन्ट्रेशन म्हणजे काय? अमाऊंट ऑफ सोल्यूट प्रेझेंट इन युनिट व्हॉल्यूम ऑफ सोल्युशन. त्याचे दोन टाइप असतात. फर्स्ट टाइप असतो त्याला आपण डायल्यूट म्हणतो, दुसऱ्याला आपण काय म्हणतो? कॉन्सन्ट्रेशन. सेकंड काय? नॉर्मॅलिटी. नॉर्मॅलिटी असेल तर काय येईल डेफिनेशन? नंबर ऑफ ग्रॅम इक्विव्हॅलंट ऑफ सोल्यूट प्रेझेंट इन 1 liter ऑफ सोल्युशन. N is equal to काय येईल? N is equal to weight of solute in gram Ws divided by equivalent weight of solute Es into 1 upon volume of solution in liter V. N is equal to Ws divided by Es into 1 upon V. शॉर्ट मध्ये ठीक आहे. मग आता नेक्स्ट पार्ट. प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह करता येतील. ठीक आहे. कंबाईन प्रॉब्लेम आहेत का? ठीक आहे. मोलॅरिटी पण आपण कंडक्ट घेऊ. Next, second definition बघा. Molarity M is equal to, first is normality, second is molarity. Molarity M is equal to number of moles of solute present in 1 liter of solution is known as molarity. Molarity चा काय येईल फॉर्म्युला? Molarity M is equal to weight of solute in gram Ws divided by molecular weight of solute Es into 1 upon volume of solution in liter V. M is equal to Ws divided by Ms into 1 upon V. M is equal to Ws divided by Ms into 1 upon V. ठीक आहे. येईल का लक्षात? काय आलं बघा? Molarity, the number of moles of solute present in 1 liter of solution is known as molarity. M is equal to weight of solute in gram Ws
divided by molecular weight of solute ms 1 upon volume of solution in liter is equal to V. M is equal to Ws divided by ms into 1 upon V. M is equal to Ws divided by ms into 1 upon V. या ठिकाणी ms आहे. ठीक आहे. हा दोन्ही मध्ये फरक काय हो? नॉर्मॅलिटी आणि मोलॅरिटी मध्ये डिफरन्स काय हो? कोण सांगताय आन्सर? डिफरन्स बिटवीन नॉर्मॅलिटी अँड मोलॅरिटी. सांगता येईल का कोणाला डिफरन्स बिटवीन नॉर्मॅलिटी? वैष्णवी आवाज येत नाही तुमचा. अरे सिंपल आहे. पहिल्यामध्ये आपण काय घेतोय सांगा? इक्विव्हॅलंट वेट आहे नॉर्मॅलिटी मध्ये. नॉर्मॅलिटी मध्ये इक्विव्हॅलंट वेट घेतोय आणि मोलॅरिटी मध्ये काय घेतोय? नंबर ऑफ मोल्स. नंबर ऑफ मोल्स घेतोय. ठीक आहे. फक्त या ठिकाणी मॉलिक्युलर वेट ऑफ सोल्यूट ms करा. या ठिकाणी काय करणार तुम्ही? मॉलिक्युलर वेट ऑफ सोल्यूट ms. ठीक आहे. सेकंड लिहिता. सेकंड डेफिनेशन प्लस फॉर्म्युला म्हणजे कंबाईन प्रॉब्लेम्स आहेत आपल्याला बघता येते. कंप्लीट करा मग नंतर बघू. लिहिताय सेकंड डेफिनेशन? येस सर. गुड. झालं कंप्लीट? येस. काय डाऊट आहे काय? एका ठिकाणी आपण काय घेतोय? नंबर ऑफ ग्रॅम इक्विव्हॅलंट घेतोय, दुसऱ्या ठिकाणी नंबर ऑफ मोल्स घेतोय. त्याच्या अगोदर आपल्याला बॅलन्स डिटरमाइन करता आली पाहिजे. बघा काय म्हटले बघा, इक्विव्हॅलंट वेट इज इक्वल टू, इक्विव्हॅलंट वेट आपण कसं करतो तोही फॉर्म्युला लिहा. नेक्स्ट थर्ड फॉर्म्युला, इक्विव्हॅलंट वेट इज इक्वल टू मोलिक्युलर वेट डिवाइड बाय व्हॅलन्सी. Equivalent weight is equal to molecular weight divided by valency. Valence electron कोणाला म्हणतो आपण? The electron present in last cell is known as valence electron. Valence electron कोणाला म्हणतो? The electron present in last cell is known as valence electron. शेवटच्या सेल मध्ये जो इलेक्ट्रॉन्स आहे त्याला आपण काय म्हणतो? valence electron. And valence electrons determine the valency. व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स वरून आपण व्हॅलन्स डिटरमाइन करतो. फॉर एक्झाम्पल आपण काय घेतलं? सोडियम. सोडियम असेल ऍटॉमिक नंबर काय? 11. काय येईल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन? 281. सोडियमच्या लास्ट सेलला सिंगल इलेक्ट्रॉन्स असतोय. जर त्याच्या लास्ट सेलला सिंगल इलेक्ट्रॉन्स असेल तर त्याची व्हॅलन्सी काय असते? 1. समजा आपण एक ऍटॉमिक नंबर 12 घेतला, मॅग्नेशियम. मॅग्नेशियम असेल तर त्याला आपण काय म्हणतोय? 282. लास्ट सेलला थर्ड सेलला 2 इलेक्ट्रॉन्स असतात. सेकंड 2 इलेक्ट्रॉन्स असतील तर त्याची व्हॅलन्सी इज 2. थर्ड नेक्स्ट ऍटॉमिक नंबर 13 ॲल्युमिनियम. ॲल्युमिनियम असेल तर आपण काय सांगू शकतो? ॲल्युमिनियम असेल तर ॲटॉमिक नंबर 13 283. 283 असेल तर त्याला आपण काय म्हणतो? लास्ट सेलला 3 इलेक्ट्रॉन्स आहेत, त्याची व्हॅलन्सी 3. हे लक्षात मॅक्सिमम आपल्याला ॲटॉमिक नंबर 11 टू ॲटॉमिक नंबर 20 तिथपर्यंतच आपल्याला गरजेचं आहे. ॲटॉमिक नंबर 11 असेल सोडियम, 12 असेल मॅग्नेशियम, 13 असेल ॲल्युमिनियम, 14 सिलिकॉन, 15 फॉस्फरस, 16 सल्फर, 17 क्लोरीन, 18 ऑर्गॉन, 19 पोटॅशियम आणि 20 कॅल्शियम. आपल्याला काय डाव्या बाजूला बेसला असेल कुठलाही एलिमेंट्स आपण रिप्रेझेंट कसा करतोय? डाव्या बाजूला बेसला, बॉटमला असेल तो ॲटॉमिक नंबर आणि टॉपला असतोय त्याला आपण काय म्हणतो? मास नंबर. ठीक आहे. आता या ठिकाणी दाखवले नेम ऑफ एलिमेंट. फर्स्ट एलिमेंट कोणता दाखवलाय आपण? कॅल्शियम कार्बोनेट. कोणते कोणते एलिमेंट्स आहेत?
कॅल्शियम प्लस कार्बन प्लस 3 ऑक्सिजन. मग त्याचं मॉलिक्युलर वेट आपण काढतो. कॅल्शियमचा फॉर्म्युला काय असतोय 20Ca40. कॅल्शियमचं वेट काय असते मॉलिक्युलर वेट 40, कार्बन 12 आणि 3 into 16 म्हणजे ऑक्सिजन 16, टोटल किती येतो 100. येईल लक्षात. आता या ठिकाणी आपल्याला दिलंय राईटला काय हो, सोडियमचा मास नंबर 23, मॅग्नेशियम 24, सिल्वर 108, सल्फर 32, ऑक्सिजन 16, कार्बन 12, क्लोरीन 30.5.5, फ्लोरीन 19, नायट्रोजन 14, कॅल्शियम 40. हे लक्षात. आणि त्याच्यावरून आपण काय केले मॉलिक्युलर वेट. सेकंड कोणता आहे मॅग्नेशियम कार्बोनेट Mg प्लस कार्बन प्लस 3 ऑक्सिजन काय येईल 34. नेक्स्ट थर्ड कोणता आहे कॅल्शियम क्लोराइड Ca प्लस ट्वाइस Cl. नेक्स्ट HCl असेल. नेक्स्ट H2SO4. नेक्स्ट सिल्वर नायट्रेट. याचं कॅल्क्युलेशन करता येईल का तुम्हाला? येस सर. ठीक आहे कॅल्क्युलेशन करता येईल. नेक्स्ट आपण व्हॅलन्सी नेम ऑफ एलिमेंट आयोनायझेशन व्हॅलन्सी कॅल्शियम कार्बोनेट आपल्याला माहित आहे कॅल्शियम कार्बोनेट हा कसला कंपाऊंड आहे हो. कंपाऊंडचे दोन टाइप्स असतात. आपल्याला कोणते दोन टाइप्स असतात हो. एक पहिला टाइप असतो त्याला आपण काय म्हणतो कोव्हॅलेंट कंपाऊंड. सेकंड टाइप आहे आयोनिक कंपाऊंड. आता हे जे कंपाऊंड आहे ते काय कॅल्शियम कार्बोनेट हा कसला कंपाऊंड आहे इलेक्ट्रोव्हायलेंट कंपाऊंड और आयोनिक कंपाऊंड. त्याचं आयोनायझेशन झालं कॅल्शियम प्लस प्लस किंवा कार्बोनेट मायनस मायनस. या ठिकाणी व्हॅलन्सी 2. मॅग्नेशियम कार्बोनेट व्हॅलन्सी 2, CaCl2 व्हॅलन्सी काय लो 2 येईल. कॅल्शियम प्लस प्लस आहे HCl1, H2SO4 2H प्लस येईल. आणि AgNO3 असेल तर व्हॅलन्सी इज 1. काय डाऊट आहे का या चार्ट बद्दल? लक्षात. येस सर. इलेक्ट्रॉन डोनेट केले चार्ज पॉझिटिव्ह, इलेक्ट्रॉन एक्सेप्ट और गेन केले चार्ज निगेटिव्ह. मग त्यालाच आपण काय म्हणतो व्हॅलन्सी. नेक्स्ट डाऊट आहे? नो सर. सॉल्व करता येतील. कोणते 3 फॉर्म्युले? फर्स्ट फॉर्म्युला नॉर्मॅलिटी n is equal to WS divided by ES into 1/B. ES म्हणजे काय इक्विव्हॅलेंट वेट. सेकंड इक्विव्हॅलेंट वेट आपण कोणता फॉर्म्युला इक्विव्हॅलेंटचा इक्विव्हॅलेंट वेट इज इक्वल टू मॉलिक्युलर वेट डिवाइड बाय व्हॅलन्सी. बघितलं आपण मॉलिक्युलर वेट आपण डिटरमाइन करू शकतो. सेकंड व्हॅलन्सी डिटरमाइन करू शकतो. थर्ड फॉर्म्युला मोलॅरिटी कॅपिटल M the number of moles of solute Kyle definition the number of moles of solute present in 1 liter of solution is known molarity. M is equal to weight of solute in gram WS into molecular weight of solute ES into 1 upon volume of solution in liter V. M is equal to WS divided by MS into 1 upon V. आणि तोच फॉर्म्युला आहे. ठीक आहे. प्रॉब्लेम सॉल्व करता येतील. इथे फक्त प्रॉब्लेम दिले सॉल्व केलेले प्रॉब्लेम्स तुम्हाला देतोय. फर्स्ट प्रॉब्लेम स्क्रीन विजिबल आहे? Yes sir. Yes sir. Right. First problem. Calculate normality and molarity of solution which contain 4.9 of H2SO4. एकदम सिंपल प्रॉब्लेम आहे. Calculate normality and molarity of solution which contain 4.9 of sulfuric acid given काय दिले हो आपल्याला WS is equal to 4.9. MS डिटरमाइन करायचं आहे. सल्फ्युरिक ऍसिडचा MS तेही आपण अगोदर दाखवलंय. MS इज इक्वल टू कोणते एलिमेंट्स आहेत 2 into हायड्रोजन प्लस सल्फर प्लस या ठिकाणी प्लस आहे सल्फर प्लस 4 into ऑक्सिजन 2 into हायड्रोजन प्लस सल्फर प्लस 4 into ऑक्सिजन. 2 into H plus
सल्फर प्लस 4 into ऑक्सिजन, हायड्रोजन असेल 1, सल्फर किती आहे 32 आणि ऑक्सिजन 16. सल्फर 16, ऑक्सिजन 32. येते MS98. सर ऑक्सिजन पण 16च पाहिजे, बट O2 32 असते. H2SO4 येतोय का 98? येस सर. लक्षात येते का नाही मला सांगा फक्त, येस नो. हायड्रोजनचं सिंबल काय 1H1, सल्फर 16S32, ऑक्सिजन 8O16. MS98 येतोय सगळ्यांचा? लक्षात येत नसेल तर सांगा, परत एकदा मी सांगतोय. MS मॉलिक्युलर वेट. बघितलं होतं आपण अगोदरच्या स्लाइड मध्ये. एस रिप्लाय द्या. राज लक्षात येते MS? Yes, sir. अविनाश? मुकुंद? MS98 आलं. नेक्स्ट, द इक्विव्हॅलंट वेट इज इक्वल टू ॲटॉम, काय होतं मॉलिक्युलर वेट डिवाइड बाय व्हॅलेन्सी. 98 डिवाइड बाय 2, इक्विव्हॅलंट वेट काय येईल 49. इक्विव्हॅलंट वेट 49 आला की मग काय येईल आपले नॉर्मॅलिटी. नॉर्मॅलिटी n इज इक्वल टू WS डिवाइड बाय ES इंटू 1/V. WS काय 4.9, ES किती 49, 1 डिवाइड बाय 1. काय येईल नॉर्मॅलिटी? नॉर्मॅलिटी इज इक्वल टू 0.1 नॉर्मल. आणि सेकंड फॉर्म्युला आपला राईट करा, मोलॅरिटी. आन्सर्स येत आहेत? Yes, sir. दोन्ही आन्सर्स येत आहेत, नॉर्मॅलिटी मोलॅरिटी? येस सर. Yes, sir. काय डाऊट असेल तर विचारू शकता तुम्ही फास्ट. गौरी? B17 गौरी? नो डाऊट सर. येतात का आन्सर्स? येस सर येत आहेत. सॉल्व्ह करता येईल? नेक्स्ट दिला प्रॉब्लेम सेकंड तर. येस सर. मुलामध्ये निलेश? ओके. निलेश? श्रीराम? B41 श्रीराम? ठीक आहे, सेकंड देऊ द्या, सॉल्व्ह करता. येस सर. Yes, sir. ठीक आहे, कोण सॉल्व्ह करते बघू. आता या ठिकाणी रिव्हर्स दिले, काय दिले हो? नॉर्मॅलिटी अँड मोलॅरिटी दिले. राइट डाउन द सेकंड प्रॉब्लेम. What is the weight of sodium carbonate while it having normality
0.1 normal and molarity is 0.2 molar in 1 liter solution. काय दिले बघा? What is the weight of sodium carbonate while it having normality 0.1 normal and molarity is 0.2 molar in 1 liter of solution. Normality काय दिले 0.1, molarity दिले 0.2. सोडियम कार्बोनेटचा फॉर्म्युला काय? कोण सांगते? फॉर्म्युला ऑफ सोडियम कार्बोनेट, molecular formula of sodium Na2CO3. N2CO3. N2CO3 असेल, Na2CO3. Na2CO3 असेल तर कोणते एलिमेंट्स आले हो? सोडियम, कार्बन, ऑक्सिजन. आता आपल्याला एलिमेंटचे सिम्बॉल माहित असणं गरजेचं आहे. सोडियमचं मॉलिक्युलर वेट काय येईल? 23, कार्बन 12 आणि ऑक्सिजन किती असते? 16. मॉलिक्युलर वेट वरून आपल्याला काय काढावं लागतं? इक्विव्हॅलंट वेट. लिहिला प्रॉब्लेम बघा. ठीक आहे, या ठिकाणी मी सिम्बॉल्स पण शो करतो. दिसत आहेत इथपर्यंत लिहिलं. सोडियम कार्बोनेट Na2CO3 कोणते 3 एलिमेंट्स आहेत? सोडियम, कार्बन अँड ऑक्सिजन. राईट झालं असेल, लिहिलं असेल तर सांगा, पुढे जाऊ आपण. नॉर्मॅलिटी दिले, मोलॅरिटी दिले. आपल्याला विचारलंय काय? व्हॉट इज द वेट ऑफ सोडियम कार्बोनेट. आपल्याला फक्त एवढंच इनपुट आहे. सोडियम कार्बोनेट म्हणलं की Na2CO3, त्याच्यावरून आपण व्हॅलन्सी काढू शकतो, त्याचं इक्विव्हॅलंट वेट काढू शकतो. ज्ञानेश्वर लिहिलं? ज्ञानेश्वर कंप्लीट झालं? येस सर. नेक्स्ट. मग काय येईल याचं मॉलिक्युलर वेट काय येईल? 106. आलंय का सगळ्यांचं? येस सर. त्याच्यावरून इक्विव्हॅलंट वेट काय येईल? Na2CO3, त्याची व्हॅलन्सी 2 आहे. इक्विव्हॅलंट वेट काय? 53. बघा, इक्विव्हॅलंट वेट काय आलं? 53. अरे फास्ट. इक्विव्हॅलंट 53 आलं की मग काय आलं फॉर्म्युला? नॉर्मॅलिटी इज इक्वल टू WS डिवाइड बाय ES इंटू 1/B. नॉर्मॅलिटी दिली आपल्याला 0.1. WS आपल्याला डिटरमाइन करायचं आहे. डिवाइड ES आपण डिटरमाइन केलेलं आहे. ES म्हणजे काय? इक्विव्हॅलंट वेट किती आहे? 53. मग काय येईल? WS इज इक्वल टू 5.3 ग्रॅम. काय डाऊट असेल तर विचारू शकता तुम्ही. साक्षी लक्षात येते? हो सर. फक्त सर म्हणताय, विचारतायत म्हणून म्हणू नका. खरंच लक्षात येत नसेल तरी सांगा, आपण बघू. आणि सगळं तुम्हाला दिलंय, चार्ट दिलाय त्याच्या अगोदर, W नॉर्मॅलिटीचा आणि अटॉमिक वेटचा. कंप्लीट झालं की सांगा. कंप्लीट सर. बाकीचे मुलांमध्ये रिप्लाय द्या. मुकुंद, सही कंप्लीट झालं? येस सर. सॉल्व करता येतील का तुम्हाला दिला सोडवायला एखादा? येस सर. येस सर. ठीक आहे, बघू आपण थोडासा. सर क्वेश्चन दिसत नाही. एकच मिनिट.
ठीक आहे, आपण काय करू,